पॅटीस बनवायला एक बाउल कॉर्न घेतलेत मी, ताजे मक्के घेतलेत काढून, कच्चेच आहे, तुम्हाला बॉईल करून घ्यायचं तर बॉईल करून पण घेऊ शकता। त्याला मी थोडंसं मिक्सरला दरदरीत वाटून घेणार आहे। त्यात एक हिरवी मिरची आणि 1 इंच आल्याचा तुकडा टाकून त्याची पेस्ट करून घेणार आहे। मिक्सरमध्ये बारीक पेस्ट करून घ्यायची। अशी छान बारीक पेस्ट करून घेतली मी। आता एका भांड्यामध्ये काढून घेऊया मक्याची सर्व पेस्ट। हिरवी मिरची आणि आपण घातली त्यामुळे वरून हिरवी मिरची कापून घालायची जरूरत नाही आपल्याला। 1 वाटी रवा टाकते मी, बारीक रवा घ्यायचा आहे। बारीक रवा नसेल तर जाड रवा मिक्सरला वाटून घेऊ शकता। यात 2 चमचे दही टाकते, 2 चमचे दही टाकून छान मिक्स करून घ्यायचे। ते पाणी टाकायचं नाही अजिबात, कारण मक्यामध्ये तसंच आपलं पाणी आहे। ते सर्व मिक्स करून घ्यायचं आहे। गरज लागली तर थोडंसं पाणी टाकायचं आहे नंतर वरून। हे सर्व मिक्स करून घेऊन 10 मिनटं आपल्याला झाकून ठेवायचं आहे, 10 ते 15 मिनटं। तोपर्यंत आपण कढईमध्ये आपण भाज्या सर्व परतून घेऊया, फोडणी बनवून घेऊया त्याची। कढईत 1 चमचा तेल टाकले, त्याच्यावर मोहरी टाकते, मोहरी चांगली तडतडायला द्यायची। त्याच्यावर आता मी कांदा टाकणार आहे। एक कांदा कापलाय मोठा, त्याच्यात कढीपत्त्याची 7-8 पानं घेतले, ती कापलेत। कढीपत्त्याची पानं पण टाकलेत आणि शिमला मिरची 1 कापली आहे, ती टाकते। कांदा जास्त आपल्याला लाल नाही करायचा आहे, त्याच्यावर सर्व भाज्या टाकायच्या आहेत। गाजर किसून घेतला आहे 1 छोटा। सर्व भाज्या मिक्स केल्या। आता आपल्याला तेलावरच थोडी अर्धा चमचा हळद घालून परतायची, म्हणजे त्याचा रंग छान येतो। एवढा हे सगळं आपलं मिश्रण रेडी आहे। 10 मिनटं पण झाली आहेत आपल्या रव्याला। रवा पण चांगला फुलला आहे। त्यात 1 चमचा मी बेसन टाकते, भाजलेलं बेसन टाकला तुम्ही तरी चालेल, कच्चंच बेसन घेतलं आहे। सर्व मिक्स करून आता त्याच्यावर तयार केलेल्या आपण भाज्या घालायच्या आहेत सर्व। मिक्स करून घ्यायचं आहे। कोथिंबीर टाकते मी, कोथिंबीर तुमच्या आवडीनुसार टाकायचे। मूठभर कोथिंबीर घेतली आहे मी बारीक कापून। सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। थोडं घट्ट झालं आहे, त्यात जरासं पाणी घालूया आपण आणि मिक्स करून घेऊया। ते मिक्सरचं भांड्यात पाणी होतं तेच घेऊन घालते मी। सर्व व्यवस्थित मिक्स करूया याला। मीठ घालते चवीनुसार, मीठ घालून पण मिक्स करून घेऊया। थोडं 2 मिनटं फेटायचं आहे, म्हणजे आपलं मिश्रण छान हलकं होतं। छान आपलं मिश्रण हलकं झालं आहे। त्याच्यात अर्धाच पाऊच मी इनो टाकते। इनो ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल टाकायचं नाही टाकलात तरी चालेल। ॲक्टिवेट होण्यासाठी थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे। इनो टाकल्यावर लगेच आपल्याला बनवायला घ्यायचे। इनो किंवा बेकिंग सोडा वापरलात तरी चालेल। गॅसवर मी पॅन आधीच ठेवले आहे तापायला, आप्याचं पात्र, आप्पे पात्र। आणि आता थोडं थोडं आपण तेल लावून घेऊया चमच्याने, जास्त नाही लावत आहे मी तेल, एकच ड्रॉप टाकते। आता 1-1 चमचा आपल्याला मिश्रण टाकायचं आहे आप्पे पात्रामध्ये। असं घट्टच ठेवायचं मिश्रण आपल्याला, जास्त पातळ नाही करायचं आहे। सर्वमध्ये मिश्रण टाकून घेते मी।
याच्यात मिश्रण टाकले. आता वरून मी थोडं थोडं तूप टाकते. तूप हे आपल्या शरीरासाठी चांगलं असतं म्हणून साजूक गाईचं तूप घेतलं आहे मी. एक एक थेंब टाकलं आहे. झाकण ठेवायचं आहे 2 मिनटं. 2 मिनटं झाली आहेत. छान वरून आपले आप्पे झाले आहेत. खालून पण छान गोल्डन झालं आहे, रंग त्याला आला आहे. छोटा चमचा घेऊन चमच्याने आपल्याला पलटी करून बघायचं आहे. छान रंग आला आहे खालून सोनेरी असा. असं सर्व पलटून घेते मी. बघू शकता तुम्ही किती छान रंग आला आहे त्याचा. चमचा छोटाच घ्यायचा आहे म्हणजे पटापट आपले आप्पे पलटले जातात चमच्याने छोट्या. असे सर्व पलटी करून घेतली मी. आता दुसऱ्या साईडने पण छान शेकूया त्याला सोनेरी रंगावर. दुसऱ्या साईडने पण छान झाले. काढून घेऊया आता याला. सर्व काढून घेतलीत मी. आता हे परत घालते दुसऱ्यांदा. थोडंसं परत तेल टाकायचं आपल्याला त्याच्यावर. एक एक चमचा घालून घ्यायचं आहे मिश्रण. असं सर्व घालून घेतलं आहे मी. आता एक एक चमचा तूप घालते वरून. सर्व आप्प्यांवर घालून घ्यायचं तूप थोडं थोडं आणि झाकून ठेवायचं आता 2 मिनटं. 2 मिनटं झालेत. वरून छान स्टीम झालेत आपले आप्पे. खालून पण छान सोनेरी रंग आला आहे त्याचा. पलटून घेऊया आता. मी सुरी घेतली आहे. सुरीने पण छान पलटले जातात. अशी टोकदार सुरी घेतली आहे. त्याने पण असे पटापट परततात आप्पे आपले. असे सर्व सुरीने पलटून घेतले आहेत मी. एका साईडने छान गुलाबी झाले आहेत. तर चमच्याने बघूया आपण. दुसऱ्या साईडने पण छान झाले आहेत. काढून घेऊया आता याला सर्व. अशी आपली आप्प्याची रेसिपी, कॉर्न आप्पे, मक्याचे आप्पे रेसिपी रेडी. अशी आपली मक्याच्या आप्प्याची रेसिपी रेडी आहे. कशी वाटली तुम्हाला कमेंटमध्ये मला नक्की कळवा.